नमस्कार. अश्विनीज फूड लॅब मराठीमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. लहान मुलांच्या दुपारच्या छोट्या भुकेसाठी काय करावं हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच येतो. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक चटकदार, टेस्टी आणि अत्यंत सोपी अशी रेसिपी कॉर्नफ्लेक्स भेळ. चला तर बघूया कशी बनवायची ही ट्विस्टेड भेळ जी आपण कॉर्नफ्लेक्सनी फटाफट बनवू शकतो. तर चला सुरू करूया. सगळ्यात आधी एका भांड्यात आपण थोडेसे कॉर्नफ्लेक्स घेऊया. या रेसिपीमध्ये प्रमाण बिलकुल पण फिक्स नाही आहे. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे सगळे इन्ग्रेडियंट्स कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यात आपण घालायचा आहे थोडासा वाफवलेला बटाटा आणि बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर. बटाटा आपण वाफवून त्याचे साल काढून थोडा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि मगच इथे वापरायचा आहे. त्यानंतर त्यात घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. त्यानंतर त्यात आपण घालायचं आहे चवीपुरते मीठ आणि थोडेसे लाल तिखट. जर तुम्ही ही भेळ लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखटाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा. त्यानंतर त्यात घालायचा आहे आपण थोडासा चाट मसाला, थोडीशी हिरवी चटणी आणि थोडीशी चिंच आणि खजूरची चटणी. हिरव्या चटणीची रेसिपी आणि चिंच खजूर चटणीची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती नक्की चेक करा. सोबतच वरती आय बटनच्या तिथे पण मी या दोन्ही चटण्यांच्या लिंक्स दिल्या आहेत, त्या आपण नक्की चेक करा. तर हे सगळं आपण व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे आणि आपली ही कॉर्नफ्लेक्स भेळ ऑलमोस्ट रेडी आहे. तुम्ही यातले इन्ग्रेडियंट जसं मी तुम्हाला आधी सांगितलं कुठलेही इन्ग्रेडियंट कमी जास्त करू शकता. मला इथे वाटलं थोडासा टोमॅटो अजून घालावा, त्यामुळे मी ते थोडासा टोमॅटो जास्त यात मिक्स करत आहे. तुम्हाला आवडत असल्यास यात थोडे भाजलेले शेंगदाणे किंवा डाळिंबचे दाणे तुम्ही यात ॲड करू शकता. तर आहे ना ही कॉर्नफ्लेक्स भेळची रेसिपी एकदम पटकन बनणारी आणि सोपी. लहान मुलांना तर ही भेळ आवडेलच, पण मोठ्यांना सुद्धा इव्हनिंग स्नॅक्ससाठी हे एकदम छान आणि हेल्दी ऑप्शन आहे. तुम्ही ही भेळ अशीच सर्व करू शकता, म्हणजे तुम्हाला हे ऑइल फ्री व्हर्जन मिळेल. पण जर तुम्हाला ऑइलचा थोडा काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही थोडीशी बारीक शेव याच्यावरती भिरकून खा, खूप टेस्टी लागते. सर्विंगच्या वेळेस तुम्ही बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, शेव घालून सर्व करा. एक गोष्ट लक्षात ठेवा की ही भेळ लगेच म्हणजे खायच्या एकदम आधी बनवायची, तेव्हाच ही क्रंची आणि क्रिस्पी लागेल, नाहीतर ही एकदम सॉगी होते. त्यामुळे ही भेळ इन्स्टंट करून लगेच सर्व करायची आहे ना. ही रेसिपी अगदी सोपी. तर तुम्ही माझी ही रेसिपी वापरून कॉर्नफ्लेक्स भेळ नक्की बनवा, खा आणि सगळ्यांना खाऊ घाला आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुमची ही कॉर्नफ्लेक्सची भेळ कशी झाली. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन पण नक्की दाबा. बेल आयकन दाबल्यामुळे जेव्हा मी कधी नवीन रेसिपी टाकेल त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही माझी कुठलीही रेसिपी मिस करणार नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कुक विथ लव्ह अँड सर्व विथ अ स्माइल. थँक्यू, बाय बाय अँड टेक केअर.